का रे, डोळ्यात पाणी का? फक्त यासाठी रडतोयस ना की तुला माझ्याकडे अक्कलकोटला येता येत नाहीये. इतर लोक जातात आणि तुला मात्र परिस्थितीनं बांधून ठेवलंय याचं वाईट वाटतंय ना. तू तिथे येऊन त्या गर्दीत मला शोधतोस, पण मी तर तुझ्या घरातल्या त्या कोपऱ्यात तुझ्या देव्हाऱ्यात मांडी घालून बसलोय. बाळा, मंदिरात मी राजा म्हणून बसलोय, लोकांचं गाऱ्हाणं ऐकायला. पण तुझ्या घरात मी बाप म्हणून वावरतोय, तुला सांभाळायला. मग राजाच्या दरबारात जाणं महत्वाचं की बापाच्या मांडीवर बसणं महत्वाचं? त्यामुळे अक्कलकोटला येता येत नाही याची खंत करू नकोस. आत्ता याच क्षणी डोळे मिट आणि बघ, मी तुझ्यासमोर उभा नाहीये, तर मी तुझ्या आत बसलोय.